अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा। नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना बाळांनो? आज आहे ना 10 तारीख। आज मला आषाढी एकादशीचा उपवास आहे। तुम्ही बाळांनो कोणी कोणी उपवास धरलाय बरं? चला बरं मला पटपट कमेंट करून सांगा बरं। बाळांनो आज मी पण आषाढी एकादशीचा उपवास केलाय। तशा पण बाळांनो महिन्यातून 2 एकादशी येतात ना, त्याचा उपवास मी धरीते। आजची तर लई मोठी आषाढी एकादशी। पंढरपूरला दिंड्या जातेत, वारीवाले जातेत विठ्ठलाच्या दर्शनाला। आमच्या गावातून पण बाळांनो दिंडी गेलेली बरं का पंढरपूरला। बाळांनो आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरला काय ती गर्दी, नुसतं ती गर्दी ती पाहिलं तर आपल्याला प्रसन्न वाटत, असं वाटतं आपल्याला विठ्ठलाचं दर्शनच झालं। पंढरपूरची विठोबाई रखुमाईची मूर्ती आहे ना, डोळ्यासमोरून जातच नाही। विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल। मी पण सकाळी सकाळी उठून आंघोळ केली, झाडून झुडून तर झालेलंच आहे, उपवास तर धरलेलाच आहे। चला आता सगळ्यात आधी ना विठ्ठलाची पूजा करू। आमच्या गावात बी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, पण बाळांनो मी आज खास तुमच्यासाठी घरी पूजा करणार आहे विठोबाई रखुमाईची। चला तुम्हाला आहे ना आता मी देवघरात घेऊन जाते, नंतर संध्याकाळी आहे ना मी मंदिरात पण जाणार आहे। मी ना ही पूजासाठी वस्त्र घेतलंय। विठ्ठलाला आहे ना पिवळा रंग आवडतो, तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलं तरी चालेल। पूजाच्या ताटामध्ये ना मी मंजुळा घेतल्यात, हे तुळशीचे पानं घेतलेत, आंब्याचे पानं घेतलेत, गणपती बाप्पासाठी दुर्वा घेतल्यात, जास्वंदाचे फुलं घेतलेत, आणि अजून बी काही फुलं येत। हे बघा मी सारे ताजे ताजे फुलं घेतलेत, आणि माझ्या हातात गुलाबाचं फुल तर तुम्ही पाहिलंच असेल। कळस स्थापनासाठी ना मी एक नारळ घेतला आहे, आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेतली। बाळानं पंढरपूर मध्ये अशीच विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, म्हणून मी आहे ना खास पूजासाठी ही मूर्ती आणली। ही गणपतीची मूर्ती आणि हे बाळकृष्ण। बाळांनो तुम्हाला आहे ना ही बाळकृष्णाची मूर्ती दाखवते, ही बघा रांगतानीच मूर्ती आहे, किती छान आहे। बाळांनो तुमच्याकडे ना विठ्ठलाची मूर्ती नसली ना असली तर तुम्ही फोटो घेतला तरी चालेल। चला आता पूजा करायला सुरुवात करू। बाळांनो तुम्ही ना आषाढी एकादशीला अशीच घरी विठ्ठलाची पूजा करा। सगळ्यात आधी ना मी स्वच्छ जागेवर पाट मांडलाय। मी आता पाटापुढे रांगोळी काढते। बाळांनो आजीला काही एवढी चांगली रांगोळी काढता येत नाही, आपली साधी काढते। तुम्ही ना चांगली काढा रांगोळी विठ्ठल रखुमाईच्या पुढं। बघा बाळांनो माझी जवळपास झाली रांगोळी काढून। माझी ना रांगोळी बाळांनो लय भारी नाहीये, आजकालच्या पुरी चांगल्या रांगोळ्या काढत्यात, तुम्ही चांगल्या काढा बाप्पा मर रांगोळी। आता आपली रांगोळी काढून झाली, आता आपण आहे ना पाटावर वस्त्र घालू। आधी ना बाळांनो आपण गणपतीची पूजा करू। बाळांनो सगळ्यात आधी आहे ना गणपतीची पूजा करायची, आणि मग आपली पूजाला सुरुवात करायची। आता आहे ना मी आंब्याचं एक पान ठेवते। तुमच्याकडं हे पान नसतं ना आंब्याचं तर तुम्ही नागिनीचं पान ठेवलं तरी चालेल। या पानावर आहे ना अक्षदा ठेवू।
मग या अक्षदावर आहे ना गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू. आता बाप्पाला आहे ना लाल जास्वंदाचं फुल वाहू. कारण बाळांनो बाप्पाला आहे ना लाल जास्वंदीचं फुल खूप आवडत. आता आहे ना दुर्वा वाहू. आता आहे ना आपण बाप्पाला नमस्कार करू. गणपती बाप्पा माझ्या सगळ्या बाळांना खुश ठेव. आपण आहे ना बाळकृष्णाची पूजा करू. गणपती बाप्पा सारखंच मी बाळकृष्णाला मांडलंय. आता बाळकृष्णाला अक्षदा वाहू. आता फुलं पण वाहू. हे बघा कृष्णाची गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. आता आपण विठ्ठलाची पूजा करू. विठ्ठलाची पूजा करायची ना त्याची मूर्ती ठेवू. हे बघा मी विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली. सगळ्याच आधी आहे ना आपण तुळशी पत्र वाहू. आता अक्षदा वाहू. आता आहे ना आपण फुल वाहू. मी आहे ना हे पिवळ्या रंगाचे फुलं घेतले. तर विठ्ठलाला आहे ना पिवळा रंग खूप आवडतो. बघा बाळांनो विठ्ठलाला आहे ना मी हार तयार केला ते घालू. आता आहे ना या हार घालायचा. आता आहेत ना हे 2 वस्त्र आहेत ना हे पण देऊ. आपण अगरबत्ती वाळू. बघा ना बाळांनो किती प्रसन्न वाटून राहिले. चला आता आपण कलश स्थापना करूया. आता ना कलश स्थापनेसाठी आहे ना मी गडू तांब्या घेतलाय बाप्पाचा. आता याच्यात पाणी घालू. आता याच्यामध्ये ना आंब्याची 5 पानं घालू. आता या कळसामध्ये ना 1 रुपयाचं नाणं घालू. ही सुपारी घालू. आता याच्यात अक्षदा घालू आणि खारी खोबरं आहे ना ही पण याच्या सोबत घालू. आता हे नारळ आहे ना कळस म्हणून या तांब्यावर ठेवू. बघा बाळांनो आपला किती छान कळस तयार झाला आहे. आता या पाटावर आहे ना तांदळाची रास ठेवली. त्याच्यावर कळस मांडलाय. आता या कळसावर पण आपण एक सुंदर फुल ठेवू. प्रसाद म्हणून आहे ना मी शेंगदाणे घेतलेत हे पण ठेवू. बघा बाळांनो किती छान दिसून राहिली आपली पूजा. चला आता आपण ना देवाची आरती करू. चला मी आता तुम्हाला आहे ना माझं देवघर दाखवते. आता आपण ना विठ्ठल रखुमाईचं दर्शन करू. जय पंढरीच्या विठ्ठला माझ्या सगळ्या बाळांना खुशी ठेव आणि आनंदीत ठेव.
हे बघा बाळांनो, मी देवा पुढं ना देवा पण लावलाय. वाटीत आहे ना मी खडी साखर आणि मुरमुऱ्याचा प्रसाद घेतलाय. हे बाप्पाला ठेवू. बाळांनो, पंढरपूरला आहे ना हेच प्रसाद मिळतो. आता आपण आहे ना देवांना एक फळ ठेवू. मी इथं आहे ना आंबा ठेवलाय. बाळांनो, विठ्ठलाला आहे ना तुम्ही कोणचा प्रसाद ठेवा, कोणचं फळ ठेवा चालत. मग बाळांनो, आवडली ना तुम्हाला आजीची आषाढी एकादशीची पूजा? दुसऱ्या दिवशी उपास सोडाय तुम्ही जे पदार्थ बनवताना तेच नैवेद्य म्हणून देवाला ठेवा. देवाला नैवेद्य ठेवला ना मग पूजा करा तुम्ही, मग उपास सोडा. हे देवामधलं सगळं साहित्य आहे ना पूजाचं, तुम्ही ना दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये याला विसर्जित करा. किंवा आपल्याकडे झाडं असतात, त्या झाडाच्या खाली जरी तुम्ही विसर्जित केलं ना तरी चालेल. खरं सांगू का बाळांनो, मला आज आहे ना खूप प्रसन्न वाटून राहिले आणि आनंदी पण वाटून राहिले. बाळांनो, माझी पूजा झाली, आता आपण फराळाचं करू. मी ना उपासासाठी ही स्पेशल थाळी बनवली. आणि थाळी कशी बनवायची तुम्ही त्याचा व्हिडिओ खाली पाहिलाच असेल ना. तुम्ही याचा व्हिडिओ पाहिलाच असेल तरी पण मी ना याची लिंक खाली देते. मी ना बाळांनो देवाला नैवेद्य ठेवलाय. मी मला वाढून घेतलंय, एक तांब्या भरून घेतलाय. आता मी फराळाच करते. या बाळांनो फराळाचं करायला. बाळांनो, तुम्हाला माझी आषाढी एकादशीची पूजा आवडली असली ना तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. तुम्ही पूजा कशी काय केली, फराळ काय काय बनवलं ती मला आहे ना सगळं इंस्टाला पाठवा बरं का. माझं आहे ना इंस्टावर काय नाव आहे मी खाली आहे ना तुम्हाला लिहून देते. तिथं आहे ना मला फॉलो करा. आणि उद्या कोणची रेसिपी येत आहे तुम्ही आधीच जाणून घ्या. पुन्हा एकदा आषाढी एकादशी तुम्हाला आहेत ना खूप खूप शुभेच्छा. विठ्ठला विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. चला आता आजसाठी ना इथंच थांबूया. पुन्हा भेटू नवीन रेसिपीला.